ही आमची पारंपरिक रेसिपी आहे। हा आडाळा आमचा, आपण भरपूर जुना आहे, दही घरी घातलेला आहे, आमच्या घरच्या गाईचा आहे। गणपतीने आता चॉकलेट खाल्लंय, तोंडाला लागले, शिटवल लागले तर तोंडाला। रेसिपी झाली, आता टेस्ट करायची बाकी आहे। नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा। आता आम्ही तुम्हाला एक नवीन प्रकारची रेसिपी दाखवतोय, स्पेशल रेसिपी। आता तुम्हाला दादा सांगतील की कोणती रेसिपी आहे आणि रेसिपी कशाबद्दल आहे ती। ही आमची पारंपरिक रेसिपी आहे। 2 केळी, 1 चमचा जिरं, 2 चमचे दही आणि चवीपुरता गुळ आणि चिमूटभर सोडा त्यात टाकायचा आणि ते आता तयार करून ठेवायचं। हा मैदा नंतर जे त्याच्यात जेवढा भिजेल तेवढा मैदा नंतर आपल्याला मळायचा आहे। 8 तास ते ठेवायचं आहे आणि 8 तासानंतर मग त्याच्यात ते पुऱ्या करायच्या आहेत। त्याला आम्ही केळ्याच्या केळवल्या बोलतो। दादा हे नॉर्मल सोडा आहे का बेकिंग पावडर आहे आपली? हा नॉर्मल सोडा आहे, नॉर्मल खायचा सोडा ना आपला, नॉर्मल खायचा सोडा। तो बॉक्स मधला बेकिंग पावडर नाही ना? पावडर नाही, ते केळी सोलायचं काम। ही केळी सोलायची आणि चांगली, हा आडाळा आमचा, आपण भरपूर जुना आहे। काय म्हणता तुम्ही याला? आडाळा, तुमच्या मुंबईच्या भाषेत विळी बोलतात आणि तुम्ही आडाला, आम्ही आडाळा बोलतो त्याला। आता ही केळी चिरायचं काम चालू आहे आपलं। अरे वा, एकदम बारीक पण आणि एकदम फास्ट पण। कशाला मशीन हवी आपल्याला तासायची पण, एकदम बारीक केलंय। गुळ किती घ्यायचा आपल्याला? गुळ गोडी पुरता घ्यायचा, चवी पुरता। जास्त नाही पण थोडासा टाकायचा, थोडासा घेतला आपण आहे ना, थोडासा चवीपुरता मीठ टाकायचं, म्हणजे आपलं गोड पण आहे, सॉल्टी पण जरासं। आणि हा आता चिमूटभर सोडा, थोडा सोडा टाकायचा, चमचाभर जिरं, 1 चमचा जिरं टाकायचं, जिऱ्याचा फ्लेवर जरा व्यवस्थित येतो ना। आता हे दही घरी घातलेलं आहे, आमच्या घरच्या गाईचं आहे। गाईचा म्हैशीचा मिक्स आहे का फक्त गाईचं आहे? गाईचं आणि म्हैशीचं मिक्स आहे। अरे वा, 2 in 1, एकदम घट्ट आहे ना, एकदम सुका सुका आहे। ते दही कमी आणि मलाई जास्त वाटतं एकदम घट्टवाले। आणि हा जरासा दही घ्यायचा त्याच्यात, 1.5 चमचा आपण घेतलाय ना ऑलमोस्ट। हे असा मेल्ट करून ठेवून द्यायचा। हे नंतर 1 तासाने त्याच्यात जेवढा पीठ भिजेल तेवढं मैद्याचं पीठ भिजवायचं, घालायचं ते 1 तासाने, आणि 8 तासाने आपलं ते वेगळं 8 तास ठेवायचा मुरायला। बाबू तू ही डिश खाल्ली आहे? हे काय तू केळवले खाल्ले? ह्याने काय केलं? हे हात काय असे बनवले? काय हाताला लावलंय? गणपती करून दाखवतो। ऑलमोस्ट आम्ही गणपती वगैरे निवेदना करतो ना, तेव्हा त्याला गणपतीची आठवण येते। गणपती सारखा बसलाय तो, म्हणजे निवेदनाला तू घेणार आता? एका हातात लाडू घेणार, एका हाताने आशीर्वाद देतोय। आम्ही नैवेद्य वगैरे करतो ना, त्यात हा पदार्थ हटकून करतो आम्ही। आता हा जरा एकदम असं नरम होईत आला, हा अजून 1 तासाने जरा चांगला ठेवण्याचं होईल। मग हे दिसतं आपल्याला एवढंच, पण भरपूर पीठ राहतं। हे आपण ढाकून ठेवणार का असं ठेवणार आहे? आता हे ढाकून ठेवायचं 1 तास। 1 तासाच्या नंतर त्याच्यामध्ये जेवढं मावेल ना तेवढं पीठ टाकायचं। हे काय प्रसाद गणपतीला? आता 1 तास झालेला आहे, त्याचा कलर पण चेंज झाला व्यवस्थित। आता आपण त्याच्यात मैदा टाकणार आहे। आता याच्यात मावेल तेवढा मैदा भिजवायचा। सुका गोळा करणार काय असं घट्ट ग्रेव्ही सारखं? सुका आपण चपातीचा गोळा करतो तसा, म्हणजे वड्याच्या पिठासारखा। एक प्रश्न विचारतो, समजा काही कारणामुळे आपण असं टाकतोय आणि टाकता टाकता असा जास्त पडला, नाही पडत जास्त, असा जास्त पडला तर मग प्रॉब्लेम होईल ना? थोडा थोडा टाकून मग आपण करत राहायचं ते, है ना? म्हणजे जे माणसं बघतात, जे व्ह्युअर्स बघतात त्यांनी थोडं थोडं टाकून करा, एकसाथ जास्त टाकू नका एकत्र। ज्यांना अंदाज आहे ते लगेच बनवतील, पण तुम्ही जर नवीन बनवत असाल आणि तुम्ही जर लगेच टाकलं आणि जास्त झालं की मग आपलं
सुकं होणार ते. प्रॉब्लेम होणार त्या रेसिपीला. त्याच्यामध्ये पाणी नाही वापरायचं आहे. पाणी अजिबात नाही. आता केवढा घट्ट पाहिजे ते तुम्हाला त्या रेसिपी दिसेलच बघा. असं लागलं तर आपण नंतर घेऊ शकतो. कुठे शिटवण म्हणतात. शिटवल कोंबडीची शिटवण म्हणजे कोंबडीची क्रीम. मग तू कोंबडीची शिटवल खातो. मी तो ऍक्च्युली काय खातोय सांग जरा. तू ते काय खातो ते? सनफिश तर ते चॉकलेट डार्क फॅन्टसी खातोय ना, त्याला तू काय म्हणतो? हा अजून घेतलास ना तू. जेवढं त्याला लागेल ना त्याला जेवढं लागेल ह्याच्यात जेवढं मळेल ना आपल्याला म्हणजे गोळा बनवायचा आहे का? गोळा बनवायचा. त्याच्यात जेवढं मावेल तेवढं पीठ घेत राहायचं आणि थोडा थोडा करून आहे ना मळीत राहायचं म्हणजे समजतो बरोबर किती लागतोय ते. अजून थोडासा लागेल मग. तुम्हाला उद्या टेस्ट करायची दोघांना रेसिपी पप्पाने बनवलेली. अगं गणपती बाप्पा मोरया. हा नेहमी गणपती बनतो. पण गणपतीने आता चॉकलेट खाल्लंय, तोंडाला लागले, शिटवल लागले तर तोंडाला. आता त्यांना सांग हा काय बोललाय कोंबडीची शिटवल म्हणजे हा काय बोललाय ते तुम्ही सांगा कमेंट मध्ये. ते आपण बोललो आता. कोंबडीची शिटवल म्हणजे शिटवल म्हणजे काय ते अजून माहिती नाही कंडा बघू. तो फोडून सांगेल तुला फोडून फोडून सांगेल काय बोललाय तो. शिटवलं म्हणजे काय? शिटवली म्हणजे काय? काय बोलतात? शिटवण म्हणजे शीट. कसली कोंबडी आहे बाईची गाडी गाडीची शिटवण ना गाडीची शिटवण क्रीमला बिस्किटला लागते. नाही शीट म्हणजे काय गाडीतली शीट. खाणार नाही माझं. गाडी मला गाडीला लावायची म्हणजे लाल मी गाडी खाली गाडी. हा बाबा टाकला काय मला मला टाकला करून केस कापलेले आहेत ते. तुला काय करत नाही तू काय क्या फरक आहे. हा एवढंसं पीठ दिसतं आपल्याला पण 5-6 माणसं खाऊ शकतात. एवढे पुऱ्या होतील त्याचे. हो आता 8 तास ठेवायचं आहे. आताच खावायचं जरासं पीठ घालून कारण त्याची कान फुटतात ना. तसे ते पिठाचे माझे गोले मारतात ना ते. कोणाला गोली मारतात? गोले मम्मी आता तू आता हे पीठ ठेवून द्यायचं आहे 8 तास. चपातीच्या पिठासारखा गोळा बनवलाय. चपाती पिठाचा गोळा केलेला आहे ना, आता हे 8 तास ठेवायचं. म्हणजे कधी पण आपण बनवलं तर रात्रभर नाही, पण कधी पण बनवलं तर 8 तास ठेवायचं. 8 तास सकाळचं बनवलं तर 8 तास होईपर्यंत ठेवायचं आणि 8 तासानंतर ते बनवायचं. हा आपण कसला पीठ घेतलेला त्याला? मैदाच घेतला होता ना आपण. लाटायला आणि आपल्या 8 तासानंतर आपण करतोय. बारीक बारीक गोळे करून आता असे लाटून घेतले जाडसर. जास्त असे पातळ नाही लाटायचे, जाडसर लाटायचे. ही भिडाची कढई आहे. भिडाच्या कढईमध्ये तेल घातलेलं आहे. जर्मनची नाही भिडाची. ही कढई तेल कमी खाते. हे आपल्याला एक एक तोडून घ्यायचे का? हे एक एकच तळायचे कारण ते फुगायला पाहिजेत व्यवस्थित. 2-2 टाकून ते व्यवस्थित फुगत नाही. ते दाखवू. हा फुगलाय असं ना. ते व्यवस्थित फुगून चांगलं हे व्हायला पाहिजे. आणि आपण कशाबरोबर खाऊ शकतो? आपण हे चहा बरोबर खाऊ शकतो, गोड दह्या बरोबर खाऊ शकतो. परत लहान कुठच्या प्रवासाला गेलात ना तरी हे खराब नाही होत. 2-3 म्हणजे टिफिनला नेऊ शकतो आपण. टिफिनला पण. आणि ते खराब होत नाही. ट्रॅव्हल साठी नेऊ शकतो. ट्रॅव्हलिंगला तुम्हाला 4-5 दिवस लागत असतील ना तर हे चांगलं. आणि असंच पण खाऊ शकतो आपण. आणि 4-4 दिवस ते खराब नाही होत. आपले टोटल किती पोळ्या झाले? ते 20 झाले असतील ना. रेसिपी झाली आता टेस्ट करायची बाकी आहे. दूध
या रेसिपीला आपल्याला पिक्की केळी जास्त हवी का? एकदम पिक्की लागतं. चांगली पिकलेली काळी झालेली केळी घ्यायची. मला प्लेट दे. मला शिरते दे. मला शिरते पाहिजे. अजून द्यायच्या मला बिस्कुट पाहिजे. तुम्ही एवढा आवाज कमी करून ठेवला.